ते भारत आणि चीन संदर्भातली भारत चीन सीमा वादावर अद्याप कोणताही तोडगा निघालेला नाही असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. सीमेवर आहे ती परिस्थिती कायम आहे. लवकरच आणखी एक सैन्य स्तरीय चर्चा होणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. भारताकडे एवढी क्षमता आहे की आपल्या जमिनीवर घुसण्यापासून त्या देशाला रोखू शकेल. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी चीन बरोबरच्या वादासंदर्भात एक महत्वपूर्ण विधान केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की चीन बरोबर लडाखमध्ये सुरू असलेल्या वादावर अद्याप काही ठोस निष्कर्ष निघालेला नाही, त्यामुळे आहे तशीच परिस्थिती त्या ठिकाणी कायम आहे. यावेळी राजनाथ सिंह यांनी सांगितले की चीन बरोबर चर्चा सुरू आहे, लवकरच आणखी एक सैन्यस्तरीय चर्चा होणार आहे. आतापर्यंत ज्या चर्चा पार पडल्या त्यातून काहीच तोडगा निघालेला नाही. मैं इस संबंध में कुछ प्री एम्प्ट नहीं करना चाहता और हमारी आंख तो सचमुच बिल्कुल जिसे कहा जाए ना, हमारी नजर तो बस चिड़िया की एक आंख पर होती है. जो हमको छेड़ेगा तो हम उसे छोड़ेंगे नहीं, बस चाहे जो भी हो. वैसे हमारी कोशिश यही होती है कि हम सभी के साथ अपने अच्छे रिश्ते बनाकर. या सर्व बातम्यांसह बुलेटिन मध्ये